तुम्ही व्हिडिओचं टायटल वाचलाच असेल आणि हा व्हिडिओ स्पेसिफिक नमस्ते नाही बोलला. हां नमस्ते सर्वांना. आणि हा व्हिडिओ स्पेसिफिक आपण बुकिंग कशी करायची ह्या प्रोसेसवर आहे. बुकिंग कशी करायची सर्वात पहिला स्टेप म्हणजे तुम्हाला आपला व्हॉट्सॲप बुकिंग नंबर माहिती पाहिजे. 8657357426. मी परत रिपीट करतो 8657357426. हा आपला व्हॉट्सॲपचा मेसेजिंग बुकिंग नंबर आहे. याच्या व्हॉट्सॲपवर तुम्ही मेसेज करा की तुम्हाला बुकिंग करायची आहे. नंतर मग सर्वात आधी तुम्ही काय सांगणार की तुम्हाला तुमची डेट सांगा. जसं आता मी बोललो की मला सर्वात आधी मी सांगतोय मी जूनपर्यंत बुकिंग घेतो. जूनची पुढची बुकिंग नाही घेत आहे. तर आता आपला मार्च महिना चालू आहे. मार्च एप्रिल मे जून बरोबर ह्याची सर्व बुकिंग करू शकता. तर पहिला प्रोसेस आहे व्हॉट्सॲप नंबरवर तुम्हाला तुमची डेट सांगणं. फॉर एन एक्झाम्पल तुम्ही मला विचारू शकता की 15 एप्रिलला हे पण सांगा की तुम्हाला गोल्डन रूम बुक करायचं आहे, सिल्वर रूम बुक करायचं आहे का खालचे ट्विन्स रूम बुक करायचे आहेत. तर मी काय विचारणार मेसेज का टाकणार की हाय मला बुकिंग करायची आहे 15 एप्रिलला रूम्स अवेलेबल आहे का. तर मी काय करणार आणि मला मेसेज येणार मोबाईलवर. ठीक आहे. मोबाईल नंबर व्हॉट्सॲप बुकिंग नंबर सांगतो 8657357426. ठीक आहे. स्क्रीनवरती पण तुम्हाला दिसेल. मग मी मेसेज वाचणार. मग मी माझ्या रजिस्टरवर बघणार की 15 एप्रिल. तर मी बोलणार नाही 15 एप्रिलला गोल्डन बुक आहे, तुम्हाला सिल्वर अवेलेबल आहे आणि तुम्हाला ट्विन्स रूम अवेलेबल आहे असं मी सांगणार. आणि समजा तुम्ही विचारला की मला 17 एप्रिलला 17, 18, 19, 20ला पाहिजे. तर मी काय बोलणार सिल्वर बुक ह्या डेट्सला एप्रिलला आणि 17, 18, 19, 20ला गोल्डन अवेलेबल आहे आणि ट्विन्स रूम अवेलेबल आहे असे मी तुम्हाला सांगणार व्हॉट्सॲपवरती. नंतर प्रश्न येतो की ह्याची प्रोसेस कशी आहे. मग मी तुम्हाला एक पूर्ण डिटेल पाठवणार की कोणता गाव, कुठे आलं हे, आपले रेट्स काय आहेत, थालीचे रेट्स काय, हे सर्व मी तुम्हाला मेसेजवर पाठवणार. रूल्स पाठवणार. जसा एक रूल मी तुम्हाला सांगतो, इकडे आम्ही फक्त फॅमिली अलाउड करणार आणि मॅरिड कपल अलाउड करणार, बाकी आम्ही अलाउड नाही करणार आणि आम्हाला ID प्रूफ लागणार. अजून एक मी जे जनरली बघितलं आहे की सर्व पेमेंट ॲडव्हान्स पण पाठवतात. हां प्रोसेसमध्ये काय असतं बुकिंग कशी होणार. आता तुम्ही मला विचारणार की ते 14-15ला आम्हाला सिल्वर रूम हवा आहे. तर मी इकडे बघणार आणि सांगणार की हां 14-15ला तुम्हाला सिल्वर रूम अवेलेबल आहे. मग त्याचे मी नंबर ऑफ पर्सन विचारणार. तर 3च असतील तर आपले ते 1700 रुपये होणार 3 माणसांचे. मग मी विचारणार की हे 3 माणसं कोण आहे, फॅमिली आहेत का 3 जणं. तर फॅमिली असेल किंवा मॅरिड कपल असेल आणि लहान मुलगा असेल असं काय असेल प्रोसेस म्हणजे आपलं घरगुती जर असतात ना नॉर्मल तसे तर मी ते अप्रूव्ह करणार. मग त्यांना मी काय करणार एक मी GPay नंबर देणार. GPay नंबर हा बुकिंग नंबर GPay नंबर नाही आहे. GPay नंबर वेगळा नंबर आहे. त्या नंबरवरती मग तुम्ही ॲडव्हान्स पाठवणार. ॲडव्हान्सही सांगतो जर तुम्ही सिल्वर रूम किंवा गोल्डन रूम दोघांपैकी एका दिवसासाठी बुक करता आहे तर 1000 होणार ॲडव्हान्स पेमेंट. जर तुम्ही सिल्वर आणि गोल्डन दोन्ही घेताय आणि एका दिवसासाठी घेता तर 2000 रुपीज होणार. म्हणजे 1 रूम 1000 फॉर 1 डे. आता फॉर एन एक्झाम्पल तुम्ही गोल्डन अँड सिल्वर दोन्ही रूम घेताय मोठ्या म्हणजे 6 माणसांसाठी आणि 3 दिवसासाठी घेताय तर तुमची ॲडव्हान्स अमाऊंट होणार 6000 रुपीज. समजलं. एक रूमला 1000 एक दिवसाला. तर वरती 2-2 रूम आहेत तर जेवढे दिवस वाढणार तेवढे ॲडव्हान्स वाढणार तुम्हाला. ते झालं. मग मी एक GPay नंबर देणार. त्या GPay नंबरवर तुम्हाला ॲडव्हान्स सेंड करायचे. ॲडव्हान्स सेंड केल्यावर तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट मला त्याच व्हॉट्सॲप आपल्या बुकिंग नंबरवर पाठवायचं आहे. मी स्क्रीनशॉट बघणार, माझे रिसिव्ह झालेले पैसे GPayवर मी चेक करणार आणि दोन्ही मॅच झाले की मी तुम्हाला कन्फर्मेशन पाठवणार की येस 14 एप्रिल आणि 15 एप्रिलला तुम्हाला तुमचं सिल्वर रूम बुक झालेलं आहे. मग मला तुमचं नाव तर असणार त्या GPayवरती, मला एक नाव तर येणारच किंवा ठीक आहे. मग मी त्यानंतर काय विचारणार की तुम्ही 3 माणसं येत आहे ना, फॉर एन एक्झाम्पल 3 माणसं सांगते. मग मला तिघांचे ID प्रूफ लागणार. आता इकडे काय होतं की सर्व पेमेंट तर पाठवतात, बुकिंग पण करतात, पण ID पाठवायला एकदम घाबरतात. मी IDचं आम्ही काहीच करत नाही. ID आम्हाला फक्त हे रजिस्टर बुक दिसतंय, हा बुक आहे, हे सर्व आपले बुकिंग्स आहेत बघा. ठीक आहे. हे सर्व बुकिंग्समध्ये आपल्याला तुमचं समजा आधार कार्ड पाठवलं तर तुमचं नाव आणि नंबर, पॅन कार्ड पाठवलं तर तुमचं नाव आणि नंबर आणि इलेक्शन कार्ड पाठवलं तर नाव आणि नंबर, ह्याच्यासाठीच आम्हाला तुमचं ID कार्ड लागतं. आणि जेवढे माणसं येणार ना सर्वांचे ID लागतात. असं नाही की कोण म्हणतात मेसेजमध्ये आम्ही आल्यावर ID पाठवू, असं नाही. तुम्ही ID अगोदरच पाठवा कारण आम्ही लिहिणार आहे फक्त त्या IDचं. आम्ही दुसरं काय थोडी करणार आहे. कधी कधी आल्यावरती विसरायला पण होतं ना.
तर जसं ॲडव्हान्स इम्पॉर्टंट आहे ना तसं ID प्रूफ इम्पॉर्टंट आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ID प्रूफ नाही पाठवला तर मी तुमचे आलेले पैसे पण मी रिटर्न करणार. मी तुमची बुकिंग घेणार नाही, कारण आम्हाला सेफ राहायचं आहे इकडे. ID प्रूफ असणं खूप गरजेचं आहे विदाऊट. आणि परत एक सांगतो, जसं आम्ही फॅमिलीला घेतो आहे आणि मॅरिड कपलला घेतो, तसंच जर कोणाला ह्यांच्यामध्ये जर ID नसेल तर आम्ही एंट्री नाही देणार, हे मी पहिलंच सांगतो आहे. कारण आम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम नको कुठून. अजून एक स्ट्रिक्टनेस, अल्कोहोल आणि स्मोकिंगसुद्धा आपल्या एरियामध्ये आपल्या म्हणजे होमस्टेमध्ये अलाउड नाही. आपल्याला एकदम सिम्पल ठेवायचं आहे. माझा एम आहे हा होमस्टे, मी फ्युचरमध्ये माझा जो एम आहे मी तुम्हाला सांगतो. मला हा शांती बोलतात ना, एकदम शांत वातावरण ज्यांना बोलतात ना गरजेचं आहे, ज्यांना फॅमिलीच राहायला पाहिजे, फॅमिलीसोबतच राहायला पाहिजे, फॅमिलीसारखं काहीतरी पाहिजे, तर त्यांच्यासाठी हा होमस्टे आम्ही बनवला गेला आहे. अजून एक बोलतो, गोव्यामध्ये गोवा फिरायला सर्वांना आवडतो, पण जेव्हा मम्मी, काजल आणि मी सर्व आपल्या ताई सर्वांना घेऊन गेलो होतो ना, तेव्हा मला असं वाटलं की कुठे असेल ते फॅमिलीची जागा अशी जिकडे आपण फॅमिली राहू शकतो. हां, कुठे शांतता असेल. शांतता सोड गोव्यामध्ये, पण फॅमिलीला कुठे ठेवू शकतो हा पण एक प्रश्न असतो ना. मग नाहीतर काय असतं, फॅमिली एका ठिकाणी राहते आणि दुसऱ्या समोर ते आपले सर्व दारू आणि सिगरेट आपले पियत असतात, तर ते कसं मला पण आवडणार नाही. म्हणून मी हा निर्णय घेतला की आमच्यावरती कोणताही इव्हन फॅमिली जर मला बोलली ना की आम्ही ड्रिंक करणार आहे तर मी अलाउड नाही करणार. कोणत्याही क्रायटेरियामध्ये अल्कोहोल, स्मोकिंग, अनमॅरिड किंवा नो ID वाले सिच्युएशन असले किंवा वेगळे सिच्युएशन असले तर तुम्ही मला बुकिंगसाठी रिक्वेस्ट टाकूच नका, मी ॲक्सेप्ट करणार नाही. आणि ह्या गोष्टीवर माझा राग मानू नका, कारण मला हे सिम्पल ठेवायचं आहे फॅमिली आणि बोलतात एक व्यवस्थित ठेवायचं आहे की पुढे जाऊन एक माझं असं एम असेल की माझ्यासारखे मुली जे आपल्या आईवडिलांना कधी आईवडील फिरले नाहीत, बरोबर, कधी काय असतं पूर्ण आपलं आयुष्य जातो असंच कमवत, तर अशी मुलंसुद्धा बिंदास पाठवलं पाहिजे की जा शुभांगीगिरीच्या होमस्टेमध्ये जा, एकदम सेफ आहेत आणि फॅमिलीलाच ठेवतात ते. तर असा एक एम असला पाहिजे, बरोबर ना. बरोबर. त्यासाठी आम्ही हे सुरुवातीलाच एकदम स्ट्रिक्टनेस ठेवलेली आहे. अजून काय सांगायचं आहे बुकिंगमध्ये. बघा, पेमेंट आली, डेट कन्फर्म झालं, पहिला तर व्हॉट्सअप मेसेज करा, मग आपण डेट डिस्कस करायचं. तुम्ही मला डेट सांगणार आणि मी सांगणार की अवेलेबल आहे की नाही. मी तुम्हाला असे ऑप्शन्स पण देणार, मी तुम्हाला सांगणार की तुम्हाला गोल्डन, पण मी सांगणार असे की सिल्वर अवेलेबल आहे किंवा गोल्डन अवेलेबल आहे. नाही तुम्हाला राहायचंच असेल तर ट्विनसुद्धा अवेलेबल आहे खालची रूम. मग रूम्स ओके झालं, मी तुम्हाला मेसेज पाठवणार की हे आपले गाईडलाईन्स आहे, तुम्ही ते वाचल्यानंतर मग तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करणार. मला ॲडव्हान्स पेमेंट आल्यावर तर मी तुम्हाला कन्फर्मेशन सांगणार की आपला रूम बुक झाला. ठीक आहे, हे एकदम सिम्पल प्रोसेस आहे. आणि नंतर रूम अजून एक सांगायचं आहे, डायरेक्ट मला एक मेसेजेस करतात मम्मी की मला तुमचे लोकेशन पाठवा. डायरेक्ट लोकेशन. हां, बघा, डायरेक्ट लोकेशन मी नाही सांगू शकत. आणि अजून एक क्वेश्चन असतात की आम्हाला रोड ट्रिप प्लॅन करायची. हा क्वेश्चन एक लॉजिकल आणि राईट क्वेश्चन आहे. म्हणजे माणसं म्हणतात ना की आम्ही गोव्याला पण जाणार आहे, पण गोव्याला जायच्या अगोदर तुमच्या इकडून गोव्याला जाणार, आम्हाला गणपतीपुळ्याला जायचं पण तुमच्या इकडे थांबून गणपतीपुळ्याला जाणार. मग ते रोड ट्रिप प्लॅन करायचं आहे ना, मी तेच सांगतो आहे. रोड ट्रिप जर तुम्हाला प्लॅन करायचं असेल तर तुम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशन हा पॉईंट ठेवा. रत्नागिरी रेल्वे स्टेशनपासून आपलं घर खूप जवळ आहे. म्हणजे एक लँडमार्क बोलायला गेलो ना आपल्या ह्याचा, तर रत्नागिरी रेल्वे स्टेशन हा आपल्यासाठी लँडमार्क आहे. तुम्ही तुमची रोड ट्रिप किंवा काहीही प्लॅन करायचं असेल, जसं 2 दिवस रत्नागिरीला राहायचं, 2 दिवस गोव्याला राहायचं आहे, तर असं तुम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशनला कन्सिडर करा आणि तुमचं रोड ट्रिप प्लॅन करा. आणि अजून बोलायचं गेलं की रेल्वे स्टेशनपासून आम्ही जवळ आहे, हे आमचं लोकेशन आहे. अजून जसे डाऊट्स येतात की अजून तुला काय सांगायचं आहे बुकिंगबद्दल? हां, जसं आता मी माझ्या नॅचरली सांगतो, बुकिंग कधी बघा मी लगेच तुम्हाला मेसेज देणार, पण कधी थोडा डिले होणार, कारण कसं आपल्याला आपलं गेस्ट पण बघायचं. अजून पण वरती 3 आपले गेस्ट आहे, त्यांना आता जेवण देऊन आम्ही अजून जेवलेलो नाही दोघं, पण आम्ही हे व्हिडिओ बनवतो कारण तुम्हाला नंतर प्रॉब्लेम नको, तर थोडासा वेळ लागतो, पण मेसेजचा रिप्लाय येतो. परत मी सांगतो, हाय हॅलो ह्याचे रिप्लाय मी नाही देणार, मला नाही समजत की हाय हॅलो कशासाठी. बाकी बुकिंग रिलेटेड व्यतिरिक्त बोलतात ना, दुसरे मेसेजेस काही पाठवू नका, जसं गुड मॉर्निंग, हॅपी होली, नंतर मग थोड्या दिवसांनी मग हॅपी दिवाळी, मग हॅपी रेनी सीझन, हे सर्व काहीच करू नका, कारण मी ते वाचून फक्त सोडून देणार. आणि जर कंटिन्यूस आले तर मला सॉरी बोलावं लागतं, पण ब्लॉक करणार. असे कंटिन्यूस आले तर मग चांगलं नाही वाटत ना, कारण काय होतं माहिती आहे का, तुमच्या अशा मेसेजेसमुळे ज्यांना खरं बुकिंग करायची त्यांचे कन्व्हर्सेशन खाली जातात.
मग मला शोधावं लागतं ते कुठे कुठे, कारण जेव्हापर्यंत बुकिंग होत नाही तेव्हापर्यंत मी तो नंबर सेव्ह करत नाही. बुकिंग झाले तर नंबर सेव्ह. आणि अजून एक सांगतो, जर तुमचं बुक झालं आहे, आता फॉर एन एक्झाम्पल आता आजची डेट आहे, आता मार्च चालू आहे बरोबर, आता एप्रिल 14-15ची समजा तुम्ही सिल्वर अवेलेबल आहे तर सिल्वरची बुकिंग करताय ना, तर आपण तुमच्या डेटच्या जरा अगोदर किंवा 1-2 दिवस अगोदर आपण कॉलवर डिस्कस करूया किंवा मेसेजेसवर डिस्कस करूया की तुम्हाला खाण्यापिण्यामध्ये काय पाहिजे. जसं तुम्ही लंच डिनर दोन्ही करणार आहे, ब्रेकफास्टमध्ये काय आवडेल, लंचमध्ये डिनरमध्ये जर नॉनव्हेज असेल तर फिश थाली असेल का मटन असेल का चिकन असेल, जर फिश असेल तर फिशमध्ये कोणती फिश असेल, हलवा, पापलेट, सुरमई, किंवा आम्ही जे स्पेसिफिक जे जसं मोडवचा मासा असतो किंवा आपण तसऱ्या मुलाचं आपण फ्राय देऊ शकतो, असं देऊ शकतो, तर ते डिस्कशन करणार आपण कॉलवरती. आणि आमचं लाईव्ह लोकेशन आणि आमचा प्रॉपर ॲड्रेस असेल ना तो गुगल मॅपचा, तो मी ज्या दिवशी तुमची बुकिंग नेक्स्ट डे असेल ना त्याच्या 1 दिवस अगोदर मी हे सर्व पाठवणार तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित येणार. त्यासोबतच मी माझे ऑल्टरनेटिव्ह नंबरसुद्धा पाठवणार तुम्हाला, म्हणजे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून समजा काही झालं, बुकिंग नंबर आपल्याला मेसेज करता नाही आलं तर तुम्ही मला बिंदास कॉल करायचा. फक्त त्या बुकिंगच्या 1 दिवस अगेन फक्त बुकिंगवाल्यांनाच पाठवणार नंबर, मग तुम्ही कॉल करून मी तुम्हाला पूर्ण गाईड करणार. बघा अजूनपर्यंत एवढे बुकिंग झाले, सर्वांना मी गाईड केलेलं आहे, तर तुम्हालासुद्धा गाईड करणार. हे सर्व प्रोसेस मी तुम्हाला इन जनरल, आता मला 1 महिन्याच्या हिशोबाने समजलं की काय काय क्वेश्चन्स येतात आणि कशी कशी प्रोसेस आहे. म्हणजे हा व्हिडिओ बघून तुम्हाला समजेल की बुकिंग प्रोसेस कशी आहे. आणि अजून एक जशी बुकिंगची डेट जवळ येईल ना तुमची, तर तुम्ही पण मला मेसेज करायचा की माझी डेट्स आलेली आहे. म्हणजे कसं खूप बुकिंग्स असतात ना, आणि एकच रूम नाही, गोल्ड, सिल्वर आणि खाली पण 2 रूम, तर खूप कन्फ्युजन असतं. तरी पण मी एकदम व्यवस्थित हे बघा सर्व एकदम असं करून, आणि हे पाठचे 10 पानं तर फक्त कोणकोणते रूम्स कुठे कुठे अवेलेबल आहेत, कुठे नाही अवेलेबल आहे हेच लिहायला आणि तुमचे रिक्वायरमेंट लिहायलाच गेलेले आहेत. तर आय गेस मी सर्व तुम्हाला बुकिंग प्रोसिजर एक्सप्लेन केलेली आहे व्यवस्थित, आणि आय गेस मी काय मिस नाही केलेलं आहे. परत बुकिंग नंबर सांगतो 8657357426, आणि हा नंबर फक्त बुकिंग व्हॉट्सॲप मेसेजेससाठी आहे. जीपेचा नंबर वेगळा आहे, तो बुकिंग कन्फर्मेशन झाल्यावरती तुम्हाला मी जीपे नंबर फॉरवर्ड करणार. ॲडव्हान्स आल्यावरती आपण इकडे, आणि मी सर्व काही तुमचे जेवढे ॲडव्हान्स येणार ना, जशी टोटल अमाऊंट असते, फॉर एन एक्झाम्पल बघा गोल्डन रूम तुम्ही एका दिवसासाठी घेता 2200 रुपये होणार 3 माणसांसाठी, तर तुमचा ॲडव्हान्स किती होणार, एका दिवसासाठीच घेता तर 1000, 2 दिवसासाठी गोल्डन घेता की 2000, सिल्वर आणि गोल्डन दोन्ही 2-2 दिवसासाठी घेतात तर 4000 ॲडव्हान्स येणार. मग मी लिहिणार ॲडव्हान्स आलेले आहे, ते पण मी तुम्हाला असं रिटर्नमध्ये पाठवणार की ॲडव्हान्स रिसिव्ड. ठीक आहे, हे झालं. आता अजून एक तुम्हाला डाऊट असेल, एक मी तुम्हाला एक जनरल कॅल्क्युलेशन जे मी इथे केलेलं आहे, इथे बघा पूर्ण मी कॅल्क्युलेशन केलं. जसं लहान आपल्या स्कूल लाईफमध्ये आणि कॉलेज लाईफमध्ये कसं आपल्याला कॅल्क्युलेशन शिकवतात, तसं मी तुम्हाला एक समजवतो आहे बघा. तुम्हाला लगेच समजेल की आता मी काय सांगतो तुम्हाला. आता समजा मी आपण 6-10 माणसाची वेगवेगळी आलो, ट्रिप करून ग्रुप बनवून आलो, लांबून आलो, तर एकच माणूस 10 माणसाचा नाही भरत ना पैसे, प्रत्येकाला काय ना काय खिशातून काढायचं असतं. ठीक आहे, मी तसं सांगतोय की आपण समजा ग्रुपमध्ये आलो तर तुला किती काय खिशातून पैसे द्यायचे आहेत, मला किती खिशातून पैसे द्यायचे आहेत, बरोबर समजव मी तुला. मग आता बघा, जर तू म्हणते की, आणि कॅपॅसिटी पण आपली गोल्डनची कशी 5 माणसांची कॅपॅसिटी आहे, आपण 3ला अलाउड केलं आहे. जर गोल्डनमध्ये एकच माणूस राहिला ना तर 2200 रुपये होतात. गोल्डनमध्ये 2 माणूस राहिला तर एकाला 1100 रुपये द्यायला लागतात. गोल्डनमध्ये 3 माणसं राहिली ना, समजा तू, मी आणि काजल, आणि आपण वेगवेगळ्या फॅमिलीचे, तर मी किती रुपये देणार माहिती आहे, 733 रुपये, 733 रुपीज मला पडणार. म्हणजे हिशोब म्हणजे 733 रुपयात आपण गोल्डन रूममध्ये एक माणूस राहू शकतो, म्हणजे ग्रुपमध्ये आला तर. आणि गोल्डनमध्ये फक्त 5च अलाउड आहे. मग चौथ्याला किती पडतं 675, आणि 5व्याला किती पडतं 640 रुपये. म्हणजे गोल्डनमध्ये राहायचं असेल आणि तुम्ही 5 जण आलात तर तुम्ही असं सांगू शकता त्या माणसांना की एकाला तुम्हाला 640 रुपये द्यायचे आहेत, तर तुम्ही गोल्डनमध्ये राहू शकता. तोच हिशोब सिल्वर रूमचा सांगतो, एका माणसाला 1700 रुपये बरोबर, 2 माणसांना 850, 3 माणसांना 566, 4 माणसं जर सिल्वर रूममध्ये राहतात आहे ना तर प्रत्येकाने 550 रुपये काढायचे. आणि जर 5वा माणूस राहतो आहे ना सिल्वरमध्ये 5 राहू शकतात. आणि ते पण हे मी कॅपॅसिटी बेडची सांगतो आहे, बेड, टॉवेल, न्यू बेडशीट, बेड कवर, न्यू ब्लँकेट सर्व म्हणजे फ्रेश सर्व. तर 5वा पर्सन सिल्वर रूममध्ये 540 रुपये होतात, गोल्डमध्ये 640 आणि सिल्वरमध्ये 540 रुपये. आता अजून एक तुम्हाला सांगतो, जर तुम्ही गोल्ड अँड सिल्वर दोन्ही घेताय, ठीक आहे, आणि समजा तुम्ही
6 माणसं आलात तर एका माणसाचे तुम्हाला पडणार 650. 7 माणसं आला तर 728, 628. 8 माणसं आला तर 612. 9 माणसं आला तर 600 रुपये. आणि जर तुम्ही 10 माणसं टोटल येत आहे, आता समजा आपण ना वेगवेगळे 10 माणसं येतो, पण प्रश्न पडतो ना की मला किती द्यायचे आहेत, एकट्याला किती द्यायचे आहेत. तर तुम्ही गोल्ड अँड सिल्वर रूम घेताय, 10 माणसं येत आहे, तर तुम्हाला एकाला 590 रुपये द्यायचे. त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण दिवस राहणं, त्याच्यात तुम्हाला पूर्ण सर्व साफसफाई, बेडशीट सर्व असतात, तुमचा गिझर, 24 hours वॉटर, अंघोळ सर्व काय त्याच्यात होणार, बरोबर. हा रेट झाला. आणि ट्विन्स रूम जे आपले खालचे रूम आहेत ना, त्याची पण 5ची कॅपॅसिटी आहे, बरोबर. जर पाचवा माणूस जो आहे ना, 5 माणसं जर आली तर प्रत्येकाला 380 रुपये द्यायचे आहेत फक्त. म्हणजे विचार करा, 400पेक्षाही खाली, 400 पण म्हणायला नको, 380 रुपये तुम्हाला द्यायचे खाली राहायला 5 माणसाचे. म्हणजे किती स्वस्तात तुम्ही राहताय बघा. त्याच्यात तुम्हाला गिझर, हॉट वॉटर सर्व चांगले रूम्स आपल्याला मिळतात आहे. तर 380. आणि नंतर मी सांगतोय की 15 माणसं आली समजा, पण हे नंतर कठीण होणार आहे, कारण आमचे कोणते ना कोणते रूम तर बुक असतात. तर आमची कॅपॅसिटी वरती 10 खाली 10 आहे, बरोबर. तर 15 माणसं ठेवणं ऑलमोस्ट डिफिकल्ट होणार, कारण रूम बुकड असणार ना कोणते ना कोणते. इन केस समजा आमचे रूम तुम्ही फ्युचरचे डेट्स घेता, तर मी 15-20 माणसं आला, तर 15 माणसं जर आलात तर आमच्याकडे 3 कॅटेगरी आहे. आम्ही तुम्हाला 2 ट्विन आणि 1 सिल्वर दिला तर 433 पडतो. आम्ही तुम्हाला 2 ट्विन आणि गोल्ड दिला तर 466 पडतो. आणि आम्ही तुम्हाला 1 ट्विन, 1 सिल्वर आणि 1 गोल्ड दिला तर 520 रुपीज पडतो. सर्वात कमी सांगतो, 15 माणसं जर मग मी घेऊन आलेत ना, तर 430 रुपयात एक माणूस राहू शकतो. 15 माणसाचा हिशोब म्हणजे 15 माणसाचा ग्रुप असेल तर 433 रुपये तुम्हाला एका माणसाला भरायचे. आणि तेच जर 20 माणसं तुम्ही घेऊन आलात, ठीक आहे, 20 माणसांना काय होणार, 20 माणसं तुम्ही म्हणणार की 15मध्ये 433 रुपये आहेत, तर 20 माणसांमध्ये 485 लागतं. ते का वाढलं, कारण आपण गोल्डमध्ये पण राहायला देणार त्यांना, बरोबर आहे ना. आणि त्याच्यामध्ये गोल्ड इन्क्लूड होतो, 520 होता. तर 20 माणसं आलात ना, तर एका माणसाला 485 रुपीज लागणार पर पर्सनला. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला गोल्डमध्ये पण झोपवणार 5 माणसांना, 5 माणसांना सिल्वरमध्ये झोपवणार, 5 माणसांना एका ट्विनमध्ये, 5 माणसांना दुसऱ्या ट्विनमध्ये. हे मी एक जनरल कॅल्क्युलेशन तुम्हाला सांगितलं. आणि जसं अजून एक आता एक कॅटेगरी आहे रॉयल कॅटेगरी. रॉयल कॅटेगरी आपण आता बघा, तुम्हाला एक आवाज आला मेसेज, तो आपल्या आता बुकिंगचा मेसेज आला आहे, तर आपण कशा ना कशामध्ये बिझी असतो. आता एक रॉयल कॅटेगरीमध्ये AC गोल्डन रूम, AC गोल्डन रूमचा आपला चार्जेस तुम्हाला माहिती आहे 2800 रुपये 3 माणसांसाठी, बरोबर. म्हणजे तिसरा माणूस आला ना, तर तो 933 रुपये भरतो. ॲडिशनल आपले 700 रुपये आहेत AC गोल्डनमध्ये. जर 5 माणूस राहतो आहे ना, तर 5वा माणूस 840 रुपये एका दिवसाचे भरतो. हा AC गोल्डन रूमचा रेट. आय गेस मी तुम्हाला सर्व रेट समजवलेले आहेत, फ्रॉम 1% टू 15 ते 20%. आणि AC गोल्डन रूमचे पण मी तुम्हाला प्राईस समजवलेले आहेत. तर अशा प्रकारे बुकिंग केली जाते, अशा प्रकारे आपल्याकडे बुकिंग होते. आणि बुकिंगसाठी ऑफिशियल रजिस्टर ठेवलेलं आहे, नाव नंबर सर्व आपण ठेवलेलं आहे. रूल्स रेग्युलेशन मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. आपल्याला फॅमिली आवडेल राहायला, आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे राहायचं आहे. आणि नो म्युझिक आणि एकदम काहीही गोंधळ करायची गोष्ट करणारा असाल तर तुमची बुकिंग आम्ही नाही करणार. त्यासाठी आम्ही सॉरी म्हणतो, तुम्ही सॉरी पण नका म्हणू, पण आम्ही नाही घेणार. आम्हाला एकदम सिम्पल. एक वेळ तुम्हाला एक सांगतो, परवा पण मला एक कॉल आला होता आणि मला म्हणले की आम्ही 8 जणं किंवा 10 जणं आम्ही राहायला येतो आहे. तर मी सरळ विचारलं की तुमच्याकडे ID कार्ड्स आहे का. पहिला क्वेश्चन माझा तोच असतो, कारण कॉल कुठून आला ना. मी पहिला विचारलं की नंबर कुठून मिळाला, तर ते असे म्हणले की आम्ही सबस्क्रायबर्स आहोत. मी बोललो ठीक आहे, मग ID आहे का तुमची. तर ते म्हणतात अर्ध्यांची ID आहे आणि अर्ध्यांची ID नाही. मी बोललो मला रूम चेक करायचे आहेत, मी चेक करून सांगतो. म्हणजे इनडायरेक्टली मी काय केलं, पण रूम आपले हे बुकिंगच होते. तरी पण सुद्धा माझ्याकडे एक्स्ट्रा रूम पण असते ना, तरी मी अशा केसमध्ये रूम्स दिले नसतेच. मी अशा केसला रूम देणारच नाही मी. तुम्ही म्हणाल की मला 1-2 तास आणि XYZ आणि हे ABCD, तर ते इथे तर येऊच नका तुम्ही. ही म्हणजे हा घर तुमच्यासाठी नाहीच आहे. हा होमस्टे तुमच्यासाठी नाहीच आहे. हा होमस्टे फॅमिलीसाठी आहे, कारण माझी फॅमिली खाली राहते. आमच्यासाठी पण प्रॉब्लेम नको आणि कोणासाठी पण प्रॉब्लेम नको. म्हणून एक फ्युचर माझा हेच आहे की पुढे जाऊन एवढे आजार वाढणार आहेत. मी सरळ सांगतो, एक्सरसाइज नाही केली, आपलं खाणंपिणं सुधारलं नाही, तर एवढा आजार पण वाढणार आहे ना की माणसानं शांत ठिकाण
आणि चांगली हवा ह्याची रिक्वायरमेंट खूप होणार आहे. माझा आपला गोल्डन रूम जो 2200ला आहे ना, तोच रूम 10 पटीने पण माणसं पैसे द्यायला रेडी होतील, कारण असा रूम मिळणं खूप कठीण होणार आहे. तर मला तोच एम करायचा आहे की सर्वांना एका शांत ठिकाणी राहणं, एक पीसफुल ठिकाणी राहणं आणि जेवण पण आपल्या घरगुती पद्धतीने तुम्हाला आम्ही देतो फ्रेश. हेच आमचं प्लस पॉईंट आहे आणि आम्ही तोच सतत ठेवणार आहे आणि सर्वांना ह्याच गोष्टीने सर्वांना अट्रॅक्ट करणार आहे. तर बुकिंग प्रोसेस आय गेस तुम्हाला सर्व समजली असेल आणि तुम्हाला पण काही अजून डाऊट्स असतील आय गेस सर्व तर क्लिअर केलं आहे मी. काजल, अजून काय सांगायचं राहिलं बुकिंगमध्ये? नाही ना? मी ऐकलं ना सर्व काय बोललेलो? ठीक आहे, मग आय गेस मी सर्व तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे व्यवस्थित. आणि अजून काय डाऊट असेल तर आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच क्लिअर करूया. आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक द्या आणि व्हिडिओला शेअर करा आणि तुमचे काय डाऊट्स असतील ते कमेंट्समध्ये सांगा. हां, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि एक स्पेशल थँक्यू तुम्हा सर्वांना. मला जे सांगायचं आहे की आपल्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलमुळे काय गोष्टी चांगल्या झाल्या रत्नागिरीसाठी स्पेसिफिक जिकडे आपण राहतो आहे, की आपण अजूनपर्यंत 4 एम्प्लॉयमेंट जनरेट करू शकलो. अजून पण इनडायरेक्टली एम्प्लॉयमेंट कसे जनरेट होतात आहे, जसे आपल्याकडे जे गेस्ट येतात आहे त्यांना फिरण्यासाठी आपण व्हेकल्स प्रोव्हाइड करतो आहे, आपण ऑटो प्रोव्हाइड्स करतो आहे, आपण 6 सीटर AC व्हेकल जसे अर्टिगा ते प्रोव्हाइड करतो. तर अजूनपर्यंत मी 8 जणांना बोलतात ना 8 गाड्यांना आपण काम दिलेलं आहे. तर इनडायरेक्टली तेही एम्प्लॉयमेंट जनरेट झालं. त्यासोबतच आपले गाडीवाले गेस्ट येऊ दे किंवा विदाऊट गाडीवाले गेस्ट येऊ दे, आपल्या रत्नागिरीमध्ये येतात आहेत, रत्नागिरीमध्ये सर्व बघतात आहे, इथून तिथून शॉपिंग करतात आहे, म्हणजे इनडायरेक्टली आपली टुरिझम वाढली इकडे. बरोबर, असं पण झालं आहे. असं नाही म्हणत की गणपतीपुळ्यासाठी आमच्यासाठी येतात आहे, असं गणपतीपुळे हे खूप मोठं आहे त्याच्यासाठी आमच्याकडे राहणार आहेत. पण उलटा पण होत आहे की चला शुभांगीकीच्या घरी राहायला जाऊया, त्यानिमित्ताने गणपतीपुळे पण बघूया. गणपतीपुळे बघायचंच असतं त्यांना कधी ना कधी वर्षाचं, पण चला आत्ताच बघूया कारण ह्यांच्याकडे पण आपण जातोय ना. तर अशी केसेस पण आहेत आणि असे केसेस पण आहे. आम्हाला गणपतीपुळे जायचं म्हणून आम्ही तुमच्याकडे थांबतो. दोन्ही केसेस आमच्याकडे आहेत. म्हणून हे सर्व आपल्या पॉसिबल झालं आपल्या यूट्यूब चॅनलमुळे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे. मला तुमच्या सर्वांचे चेहरे तर दिसत नाही, पण एक स्माईल तर तुम्ही करू शकतात ना, कारण आपण एवढं सर्वांसाठी इनडायरेक्टली करू शकलो. आणि तेच मी तुम्हाला सांगितलं आणि मला जे ऑब्झर्व झालं ते सांगितलं. आणि नंतर आपण अजून ट्राय करूया की आपल्या गावासाठी पण आपण काहीतरी करू, आपल्या आजूबाजूवाल्यांसाठी, आणि एक एम्प्लॉयमेंट जनरेशन अजून थोडी वाढवू, म्हणजे ज्यांना जॉब नाही त्यांना पण आपण जॉब प्रोव्हाइड करू. हे सर्व पॉसिबल झालं तुमच्यामुळे, म्हणून मला तुम्हाला एक मोठा थँक्यू म्हणायचं आहे. आणि जर लाईक बटन तुमच्याकडे असतं तर तिकडे पण मी लाईक बटन केलं असतं तुम्हाला. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. माझी काय भाषण संपणार नाही. 2 शब्द बोलून भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.